राज्यात जवाहर साखर कारखाना करणार विक्रमी उसाचे गाळप, आमदार प्रकाश आवाडे यांचे प्रतिपादन. राज्यात जवाहर विक्रमी उसाचे गाळप करणार, आमदार प्रकाश आवाडे यांचे प्रतिपादन. जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्र राज्यातील एक आदर्श कारखाना असून यंदाही राज्यात विक्रमी उसाचे गाळप करणार असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री व आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केले. ते मानकापूर तालुका निप्पाणी येथे जवाहर शेतकरी सहकारी कारखान्याच्या शेती विभाग गट कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना आवाडे म्हणाले की सभासद व शेतकऱ्यांच्या विश्वासामुळे आज जवाहरने सहकार क्षेत्रामध्ये वेगळेच स्थान निर्माण केले आहे. राज्याच्या सहकार क्षेत्रात जवाहर एक दीपस्तंभ आहे, त्यामुळे सभासद शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस पाठवून सहकार्य करावे असे शेवटी त्यांनी सांगितले. जवळपास आज 1,90,000 टन ऊसाचं गाळप आतापर्यंत झालेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं सभासदांचं ऊस उत्पादकांचं सभासद असू दे बिगर सभासद असू देत सगळ्यांचं ऊस जवाहर कारखान्याला मोठ्या प्रमाणात येतं. त्या मानकापूर पुरतं बोलायचं तर जवळपास 111 सभासद आहेत. साधारण 200 हेक्टरच्या आसपास ऊस इथला आपल्या जवाहरला येतो. अजूनही त्यात वाढ होत जाते. यावर्षी ऊस खूप आहे. ऊस गाळप वेळेत व्हावं याच्यासाठी म्हणून आम्ही सुरुवातीपासून दक्ष असतो. याही वर्षी आम्ही तो प्रयत्न करायला लागलो. मला सगळ्या सभासद बंधू भगिनींना धन्यवाद द्यायला पाहिजेत. त्यांनी आदरणीय कलापन्ना आवाडे दादांच्यावर विश्वास ठेवून जवाहर कारखान्याच्या जन्मापासून मानकापूरच्या आणि या परिसरातला सगळा ऊस जवाहर कारखान्याला द्यायचा अशा हेतून सगळेजण सहकार्य करतात. त्यासाठी म्हणून वेळ प्रसंगी 8-15 दिवस मागं पुढे झालं तरी सुद्धा ते थांबून जवाहरला ऊस देतात. त्या सगळ्या सभासदांचा मी मनापासून आभारी आहे. यावेळी प्रथमता पूजन करून नूतन शेती कार्यालयाचे उद्घाटन आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर जिल्हा पंचायत सदस्य राहुल आवाडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, संचालक दादासो संगावे, शीतल आमण्णवर, अशोक नारे, सुमेरू पाटील, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष उत्तम बंडणे, शेती अधिकारी किरण कांबळे यांनी श्रीफळ वाढविले. यावेळी मान्यवर व संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बीटी पाटील, भूषण कोल्हे, अभय पाटील, संजय पाटील, सुरेंद्र पाटील, अण्णासो चौगुले, अनिल वलशेट्टी, भूषण कोल्हे, महावीर चौगुले, अभय चौगुले, जयपाल चौगुले यांच्यासह मान्यवर सभासद, शेतकरी व कर्मचारी उपस्थित होते.